सातारचे विद्यमान खासदार श्रीनिवास पाटील साहेब आपल्यासोबत आहेत। आज जागतिक पर्यावरण दिवस, सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात आज विविध कामानिमित्त आणि कार्यक्रमानिमित्त आपल्यासोबत आहेत। साहेब, आज आपण पर्यावरण दिनानिमित्त सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात आलेला आहात। या ठिकाणी आपण वृक्षारोपण केलेलं आहे, तर त्याचबरोबर कार्यक्रमाचं उद्घाटन केलं। आपण आजच्या दिवशी जनतेला काय आव्हान कराल? आता वाचा म्हणजे वाचाल असं म्हणतात, तसं वृक्ष लावाल तर तुम्ही वाचाल। एक वृक्ष कमीत कमी 250 ते 300 लोकांना पुरेल ऑक्सिजन देतो। पण आता माणसं झाले 300 आणि झाडं फक्त नाहीतच। काही दिवसानं तुम्हाला खिशातले नाणं टाकून एखाद्या बॉक्समध्ये ऑक्सिजन घ्यावं लागेल। जोपर्यंत तुम्ही झाड लावत नाही, आणि नुसतं लावत नाही, वाढवत नाही, जोपासत नाही, तोपर्यंत तुम्हाला जगणं मुश्किल होईल, अशी आता दिशा येणार आहे असं दिसतंय। त्यामुळं पर्यावरण दिनाचा निमित्त असो, आपल्या आई वडिलांचा वाढदिवस असो, आपला वाढदिवस असो, आपल्या लग्नाचा वाढदिवस असो, एक तर रोप लावा, वाढवा, जगवा। त्याची फळंही तुम्हाला मिळतील, त्याची फुलंही तुम्हाला मिळतील, त्याचा सुगंधही तुम्हाला मिळेल, आणि त्या झाडापासून मिळणारं ऑक्सिजन ही तुमची, ज्याला एनर्जी म्हणतात, ती वाढवण्यास नक्कीच उपयोगी पडेल। साहेब, सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात गेल्या अनेक वर्षांपासून सुधारणा होत आहे, परंतु या ठिकाणी सर्वात महत्त्वाचा भाग आहे तो म्हणजे वन्यजीव प्राणी। यामध्ये वाघ हा प्राणी चांदोली अभयारण्य भागात आणायचा आणि त्या ठिकाणी तिथं पर्यटक वाढावेत, ही संकल्पना गेल्या अनेक दिवसापासून चालू आहे, परंतु ते अद्याप आलेले नाही। त्यासाठी आपण काही प्रयत्न करणार? नाही, वाघ आणून येत नाही, कुठे तरी आणायचा सोडायचा, तो वाघ तिथे जगत नाही। बंगालमध्ये वाघ आहेत, चंपारण्यात वाघ आहेत। वाघ हा आपोआप यावा लागतो, निर्माण व्हावा लागतो। वाघाला एखादी मादी आली की पिल्लं होतात। बागेतला वाघ बघणं, राणीच्या बागेतला आणि जंगलातला वाघ बघणं, यात फरक आहे। जोपर्यंत वाघ ज्याच्यावर अवलंबून आहे, अशी चेन, ससा असू द्यात, हरिण असू द्यात, सांबर असू द्यात, काळवीट असू द्यात, हे निर्माण होत नाहीत, तोपर्यंत वाघाचं अन्न जोपर्यंत तयार होत नाही, तोपर्यंत वाघ तयार होणार नाही। वाघाचं अन्न तयार झाला की दुसराही वाघ येईल। मग वाघ सुद्धा आपली वन वाटून घेतो। वाघाच्या हद्दी असतात, या हद्दीपासून त्या हद्दीपर्यंत माझं राज्य, त्या हद्दीच्या पलीकडे तुझं राज्य। व्याघ्र प्रकल्प काय समजून घेतला पाहिजे, आणि लोकांनी व्याघ्र प्रकल्प वाढवण्याकरता आपण स्वतःहून आर्थिक रूपानं, वनस्पतीच्या रूपानं मदत केली पाहिजे, वन वाढवली पाहिजेत, आणि वन वाढवून व्याघ्र प्रकल्पाला आधार दिला पाहिजे। अतिशय म्हणजे वन त्या ठिकाणची आणि या ठिकाणची, यातील एक आपल्या महाराष्ट्रातील जनतेला काय फरक सांगाल, आणि तेथील एक हवामान आणि वृक्षाचं जे जतन आहे याविषयी? 25 जून रोजी 10 मिनिट्स फॉर अर्थ, प्रत्येक सिक्कीमी निदान एक झाड लावतो। ते झाड लावतो नाही, वाढवतो। त्याच्या म्हातारपणामध्ये झाड वाढतं। वृक्षाची पाडणं, वृक्षाची चोरी अजिबात नाही, पैशाची चोरी नाही। वन वाढवण्याची फार मोठी कल्पना आहे, आणि ती संस्कृतीच आहे। आणि त्यामुळं वृक्षवल्ली आवा सोयरे वनचरे हे तुकाराम महाराज सांगून गेले। पण असा एखादा तुकाराम आता इथे निर्माण झाला पाहिजे, आणि त्यानं वन वाढवली पाहिजेत, तर जीवन जगणं हे सोयीस्कर होईल। आणि आज जो प्रकोप झालाय, उन्हाळ्याचा प्रकोप, 34 डिग्री उष्णतामान, हे आमच्या लहानपणी बघितलं नव्हतं, पण आता 38-40 पर्यंत जायला लागलाय। याचं कारण काय? वन सांभाळली जात नाहीत, वणवे लागतायत। का लागतायत हे ज्यानं त्यानं आत्मावलोकन केलं पाहिजे। हे बंद करून सामान्य माणसाला दिलासा मिळेल असं वन, आणि त्या वनामध्ये निदान महिन्यातून एका दिवस जाऊन तिथं थोडंफार श्रमदान करून, झाडं लावून, झाडं सांभाळून, काही खड्डे काढून, काही नवी रोपं लावण्याचा प्रकल्प जोपर्यंत आपण हातात घेत नाही, तोपर्यंत वन निव्वळ सरकारी नोकरांच्यावरती वन लावण्याचे प्रकल्प झाला नाही। सामाजिक वनीकरण सुद्धा वाढवलं पाहिजे, जे शहराच्या आसपास आहे। तर हे होते आपल्यासोबत खासदार श्रीनिवास पाटील, की यांनी सरकारी कर्मचाऱ्यांबरोबर सामाजिक वनीकरणाची गरज असल्याचे सांगितलेलं आहे। हॅलो महाराष्ट्रासाठी विशाल पाटील, कराड।